हॅलो एव्हरीवन, मी पूजा. वेलकम टू पूजा युनिवर्स. आज मी तुम्हाला माझ्या घराच्या लिव्हिंग रूमची टूर करणार आहे. माझे फ्रेंड्स मला नेहमी म्हणत असतात की पूजा तुझं घर खूपच सुंदर आहे, तू तुझ्या घराची व्हिडिओ शेअर कर. सो मी आज तुमच्या सर्वांसाठी माझ्या घराच्या लिव्हिंग रूमची टूर करणार आहे. सो लेट्स गो. पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला भेटतील. हे फेंग शुई विंड चाइम्स आम्ही पोर्चमध्ये लावलेले आहे. हे धातूचे विंड चाइम्स आहे. वास्तुशास्त्रानुसार यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि हे पश्चिम उत्तर दिशेला लावले जाते. ही गणपती बाप्पांची प्लेट आम्ही हँडीक्राफ्ट स्टोअरमधून घेतलेली आहे, द बॉम्बे स्टोअर. आमच्या घराच्या एंट्रीला गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पा बसलेले आहेत. बसलेले बाप्पा खूप शुभ असतात असे म्हणतात. आणि हेही आम्ही द बॉम्बे स्टोअरमधूनच घेतले आहे आणि हेही हँडीक्राफ्टच आहे. गणपती बाप्पासोबत आम्ही गजलक्ष्मी पण घेतलेली आहे. आम्ही म्हणजे मी आणि माझे मिस्टर अतुल ते खूप हौशी आणि घरातील प्रत्येक गोष्ट आम्ही दोघांनी मिळूनच चूज केलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार गजलक्ष्मी तुमच्याकडे आली म्हणजे लक्ष्मी पण ॲटोमॅटिक तुमच्याकडे येते असे म्हणतात. आणि खूप सुंदर असं वर्क या मूर्त्यांवरती आहे. खाली बॉक्समध्ये राधाकृष्णाची सुंदर अशी मूर्ती ठेवली आहे. हे मेन डोअर आहे आणि आम्ही त्याला मरून कलरची लॅमिनेट लावले आहे. मेन डोअरमधून एंट्री केल्यानंतर लेफ्ट साईडला इंडोर्स प्लांट्स ठेवले आहेत आणि 2 प्लांट्सच्या मध्ये शूरॅक ठेवले आहे आणि शूरॅकवरती कुशन्स ठेवून असं डेकोरेट केले आहे. तसेच राईट साईडच्या वॉलवरती जनतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची फ्रेम लावली आहे. फेंग शुईनुसार लाफिंग बुद्धा घरात असणे खूप शुभ मानले जाते. हा आम्ही मेन डोअरच्या समोरच ठेवला आहे, जेणेकरून एंट्री केलेल्यांची नजर लाफिंग बुद्धावरती पडते. या लाफिंग बुद्धाचे मल्टीपर्पज फायदे आहेत. सुख, शांती, पॉझिटिव्हिटी, इन्कम, हेल्थ असा हा ऑल इन वन लाफिंग बुद्धा आहे. या लाफिंग बुद्धाला आम्ही असं ग्रीनी असं डेकोरेट केलेलं आहे. लाफिंग बुद्धांच्या पाठीमागे आर्टिफिशियल वॉल प्लांट लावली आहे आणि त्यावरती सुंदर असं घरटं लावले आहे. असा हा एंट्रन्सचा इथून पूर्ण व्ह्यू दिसतो. आणि एंट्रन्सच्या रूफला आम्ही वुडनची PVC करून घेतली आहे. इथून लिव्हिंग रूमचा एरिया स्टार्ट होतो. एंट्रन्समधून एंट्री केल्यानंतर लेफ्ट साईडच्या वॉलवरती आम्ही वॉच लावले आहे. हे वॉच सनचे इंडिकेशन देते. साईडलाच एक रॅक बनवले आहे. बाहेर जाताना जे काही वस्तू लागतात ते आम्ही इथे ठेवतो, लाईक कीज, कॅप अँड ऑल, जेणेकरून ते पटकन सापडतील. आणि रॅकवरती कृष्णदेव ठेवले आहेत. आणि कृष्णदेव म्हटल्यानंतर तर मोरपीस तर आलेच. मोराचे पीस मी मॅसन जारमध्ये डेकोर केले आहेत. मॅसन जार असे मल्टी कलर स्टोनने मी डेकोर केले आहे. त्यानंतर पुढे आम्ही सोफा सेट ठेवला आहे. सोफा आमचा जुनाच आहे. आमची ग्रहपूजा झाल्यानंतर लगेच लॉकडाऊन चालू झाले, सो आम्हाला जास्त काही सामान घेता नाही आले. कोविडचा प्रॉब्लेम सध्या बाहेर चालूच आहे, सो तुम्ही पण घरामध्येच राहा आणि सुरक्षित राहा. स्वतःची काळजी घ्या. सोफ्याच्या पाठीमागे विंडो आहे. आम्ही जे कर्टन्स लावले आहेत ते मरून आणि क्रीम कलरचे कॉम्बिनेशन आहे. मला वुडनचे इंटेरियर खूप आवडतं, तर आम्ही घरामध्ये मोस्टली वुडनचे इंटेरियर केले आहे. सो आम्ही मॅचिंगचे कर्टन्स पण घेतले आहेत. आणि सोफा असा मल्टी कलरच्या कुशननी डेकोर केला आहे. मध्ये सेंटर टेबल ठेवला आहे. टेबलवरती आर्टिफिशियल प्लांट ठेवला आहे. सोफ्याच्या समोरच TV युनिट आहे. TV युनिट आम्ही PVCचे केले आहे. TV युनिटला आम्ही वुडनचीच डिझाईन केली आहे. सिलिंगला आम्ही POP केली आहे. POPमध्ये अशी पिलर्सची डिझाईन केली आहे आणि पिलर्सला वुडनचा पेंट दिला आहे. सो पिलर्सला वुडन पिलर्सचा लुक येतो आणि POPमध्ये मल्टी कलर्सची LED लाइटिंग सोडली आहे. सो मस्त असा रिच लुक आला आहे.
2 कर्टन्सच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम लावली आहे. महाराजांची ही फ्रेम खूपच सुंदर आहे. ही गृहप्रवेशाच्या वेळी खूप ठिकाणी फिरून आम्ही चूज केली आहे. फ्रेममध्ये महाराजांच्या साईडला राजमुद्राही आहे. शिवाजी महाराजांच्या माध्यमातून उभं होणारं स्वराज्य कसं असावं याचा विचार करून शहाजी महाराजांनी अत्यंत दूरदृष्टीने तिची निर्मिती केली. हा डायनिंग एरिया आहे. कालांतराने इथे आम्ही डायनिंग टेबल ठेवणार आहोत. सिलिंगला सेम POP मध्ये वुडन पिलर्स केले आहेत. सेंटर पिलर्सला एक पॉईंट घेतला आहे जेणेकरून कालांतराने तिथे आम्ही हँगिंग लॅम्प लावणार आहोत. येथे आम्ही देवासाठी फर्निचर करून घेतले आहे. असं म्हणतात की देवघर नेहमी हे लाकडाचंच असावं, सो आम्ही येथे फर्निचर केले आहे. फर्निचरला आम्ही व्हाईट आणि मरून कलरचे लॅमिनेट लावलेले आहे आणि आर्टिफिशियल प्लांट आणि ग्रासनी आम्ही हे डेकोर केले आहे. खाली आम्ही ड्रॉवर्स केले आहेत. त्यामध्ये आम्ही देवाचे सर्व सामान ठेवतो, लाईक समई, आरती, चौरंग अँड ऑल.